गोंयभर चवथीचो बोळ पळोवपाक मेळटा। पेडणे आगरवाड्यार सार्वजनीक गणेश उत्सव मंडळान कोल्हापूरच्यान गणपतीचो रथ करून हाडला। मिरवणूक आनी विसर्जनाक तो वापरतले। ते भायर वाठारांतले हेर कोणाक जर हो रथ जाय जाल्यार मंडळा कडेन संपर्क सादचो मंडळान सांगला। माझ्या फाटल्यान दिसता तो स्पेशल आता हो गणपती विसर्जन आणि गणपती हाडपाच्या खातीर एक रथ केल्लो आसा आणि हो रथ तेंच्यांनी सावंतवाडी खंयसून तरी करून हाडलेलो आसा आणि हो रथ सगळ्या मंडळांक अल्प मुदती म्हणजे अल्प अशा भाडेपट्टीचेर दिलो वयतलो अशें मंडळाचें म्हणणें आसा। जर कोणाक तो रथ जर विसर्जनाक बी जाय पडटा नाल्यार गणपती हाडपाक पडटा जाल्यार तेंच्यांनी हेंच्या मंडळा कडेन आगारवाडा मंडळा कडेन हे करचें कॉन्टॅक्ट करचो आणि तेंचे कडल्यान घेवन वचचो। आगरवाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे यंदा खास असा रथ तयार करण्यात आलेला आहे। गेल्या काही दिवसापासून कोल्हापूर येथे या रथाची बांधणी करण्यात येत होती आणि मंडळाचे पदाधिकारी जे आहेत ते मंडळाचे पदाधिकारी काल कोल्हापूरला जाऊन त्या ठिकाणी कोटेकर बंधू जे आहेत कारागीर त्यांच्याकडून तयार केलेली ही मंडळासाठी खास विसर्जनासाठी श्रीमूर्तीच्या विसर्जनासाठी रथ तयार केलेला होता आणि तो रथ आज आपण घेऊन आलेलो आहोत। आणि येताना वेतीये सावंतवाडी येथील सत्यवान गावडे यांच्या चित्रशाळेमध्ये तयार केलेली श्री गणेशाची मूर्ती या रथामध्ये आरूढ करून त्यानंतर या ठिकाणी सीमेपर्यंत आणण्यात आली आणि या सीमेकडे या मंडळाच्या महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्या महिला कार्यकर्त्यांनी पंचारीतीने ओवाळून या रथाचं स्वागत केलं आणि यानंतर हा रथ पहिला प्रथम मंडपामध्ये जाईल। त्या ठिकाणी मूर्ती मंडपात काढून ठेवल्यानंतर हा रथ जो आहे तो सातेरी मंदिरापर्यंत नेण्यात येईल आणि विसर्जनाच्या दिवशी या रथातूनच श्री मूर्तीचं या ठिकाणी मिरवणुकीसह वाजत गाजत विसर्जन स्थळी सापोरा नदीत या ठिकाणी विसर्जन करण्यात येणार आहे। आगारवाड्याच्यान गोवा 365 खातीर संदीप तामुलकर।